ಬಂದಿಲ್ಲ
Bye.
समाप्ति पर्यन्तं गणेशवाण संकल्पोक्तसाहस्रचण्डी अनुष्ठानाभ्याय कर्मणे स्वस्ति भवतो महाजनान्नमद्गुर्वाणाय श्रीवज्रमपेक्षमाणाय अद्यपरारभ्य समाप्ति पर्यन्तं गणेशवाण संकल्पोक्तसाहस्रचण्डी अनुष्ठानाभ्याय कर्मणे स्वस्ति भवतो
देवता
हाँ
चालू है ओम युवं वस्त्राग्निमेव साम्बसारे वच्चिदामरायो वदनाः आदिरतं ध्रुवारि विश्वालये नामनामनागते वस्त्राण्यवे शमनानि चालू करो औषधा के हातात
आता आपलं हे करायचं पूर्वांग करायचं आहे. मातृपाणी वरती नाही राहू दे. आपो ज्योतिर संप्रदम ब्रह्म भूर्भुवस्वरो ओम शस्करं बलवन्तं भूतमन्दरे राजाधिपतिर् बभूव संकीर्णनाराज उपदरन्नाराणां सुमङ्गलं सदीर्घमायुः ओम स्वस्ति न इन्द्रो दशवा स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु वरदमूर्तये श्रीमन्महागणाधिपतये नमः विश्वदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामदेवताभ्यो नमः वासुदेवताभ्यो नमः वासुदेवताभ्यो नमः आदित्यादिनवग्रहदेवताभ्यो नमः घटत्कर्म मौलिकण्डुकपञ्चाशदेवताभ्यो नमः अभिघ्नवस्तु विनायकं गुरुमानं ब्रह्मविष्णुमेश्वरान् सरस्वतीं प्रणमामि सर्वकार्यार्थसिद्धये नेत्रस्पर्शः श्रीमद्भगवतमहापुरुषस्य उत्तराध्या प्रवर्तमानस्य अतिप्रमाणाकृतिये प्राविधिमुक्तमये श्रीश्वेतवाराः कल्पे वैवस्वतमन्त्रे अष्टाभिषद्यमे युगे युगचतुष्टे कलियुगे प्रथमचरणे चतुर्भिमे भरतवर्षे दक्षिणापदे नवक्षेत्रे गोदावजाने दण्डकारण्ये देशे गोदावर्याः दक्षिणविभागे कालीमार्जके अस्मृतमाने कालिनाम संवत्सरस्य उत्तरायणे शिशिरऋतौ फाल्गुनमासे शुक्लपक्षे अद्य पञ्चम्यां दिवासरावासरस्तु भौमवासरे अधिदिवस नक्षत्रं वर्णे दिवसनवसरे योगे विष्णुकरणे मेषस्ते वर्तमाने चन्द्रे कुम्भस्ते सूर्ये वृषभस्ते देवगुरौ श्री शुक्रहेषु यथा प्राशस्तानस्वेषु सत्सु शुभनामयुगे शुभकरणे गुणविशेषेण विशिष्टाय शुभपुण्यदिनौ नमः नमः सहस्रशास्त्रं शुभस्तुतिगुणप्राप्त्यर्थं श्रीपरमेश्वरप्रीत्यर्थं विष्णुवृत्तसर्वोत्तरोत्पन्नेन दिगम्बरश्रवणाय संकल्पित अद्यमारभ्य समाप्तिपर्यन्तं हरिशमण सद्रमुखसाङ्गोपाङ्ग सहस्रचण्ड्यधिकारकर्मणि आचार्यनिरुतः गोत्रोत्पन्नः महेशर्माः ब्राह्मणैः सह सग्रामः सहस्रचण्ड्यधिकारकर्म च करिष्ये तदङ्गं ऋत्विक्कर्म आचार्यकर्म ब्रह्मर्त्विक्कर्म ऋत्विक्कर्मं करिष्ये आदौ निर्विदासजलमहागतिवर्णां सद्गुरुपादुकाग्रणं न्यासाद्वितं सकलं कर्म च करिष्ये गणानां शौचमोगुरुसमुदोगणपतिजगति गुणसमस्मरणे योगः
मांसुरोडिदक्षिणे तिष्ठति विष्ठापति चामुण्डे जपराजते
चला वाद्य वाले जरा मंच करूया घे Thank you.
सत्यमशीमहि पशूनामरूपमन्नस्य मयि श्रेष्ठयताय
पूजार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि नमस्करोमि पुष्पदन्तवाजो विप्रणवादने पर्वतयोगचतुर्वे पादिना विदधोन्ना श्रीरः अधीन बन्धानन्दवयो यमामादयो शारदाय विदधोन्ने
गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि नमस्करोमि अनेन सूत्रप्रोक्षणेन ईश्वरः प्रीयताम्
पूजितं भक्तानां कम्यनं देवञ्जनकारणमच्युतमपि मुदञ्चतुर्गादो परमदये पुरुषात् परमेव न्यायो नित्यं सयोगी योगिनां वरः परमदये नमो परमदये नमः परमदये नमः सर्वोदराय एकमदाय विघ्नाय विघ्नाय श्रीपरमूर्तये नमः ओम नमः नमदये नमः प्रत्यक्षतः नमः नमः करदासे करदासे वरदासे सर्वमंगल ब्रह्मासे साक्षात् आत्मा लक्ष्मी सत्यं वचने प्रत्यक्षं परमात्मा ज्ञानमयो विज्ञानमय सर्वजगदत्तोराय सर्वजगदत्तस्तुते सर्वजगदत्तमयमेष सर्वजगदत्तमय प्रत्येने भूमिरापोनो भारतवादानि मन्द्रयादिनः देहत्रयादिनः संगमत्रयादिनः मनोरादसदोदरियं शक्तित्रयात्मकात्मयं ध्यायन्तं परमात्मं
Thank you.
बाल्टी है बाल्टी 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 की
जा बरं बस जा असा असा अरे बघा कृपाशाला शिस्ती रांगेमध्ये ते स्वीकारायचे आहेत. पुरुषांनी आपल्या उजव्या हातामध्ये तर स्त्रियांनी डाव्या हातामध्ये लाल डाला बांधायचा आहे. पुरुषांनी बाबा बरोबर जा बरं बस जा असा असा अरे बघा
कृपा सर्वांनी शिस्तीत रांगेमध्ये ते करायचे आहे. पुरुषांनी आपल्या उजव्या हातामध्ये तर स्त्रियांनी डाव्या हातामध्ये लाल धागा बांधायचा आहे. पुरुषांनी नाही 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 लगेच बाबा कोणा बांध बघा कृपा सर्वांनी शिस्तीत रांगेमध्ये ते करायचे आहे. पुरुषांनी आपल्या उजव्या हातामध्ये तर स्त्रियांनी डाव्या हातामध्ये लाल धागा बांधायचा आहे. पुरुषांनी नाही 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 लगेच बाबा कोणा बांध
अरे बघा कृपा सर्वांनी शिस्तीत रांगेमध्ये ते स्वीकारायचे आहे. पुरुषांनी आपल्या उजव्या हातामध्ये तर स्त्रियांनी डाव्या हातामध्ये लाल धागा बांधायचा आहे. पुरुषांनी
नाही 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 लगेच माझ्याकडे बाबा बरं बांध अरे बघा कृपा सर्वांनी शिस्तीत रांगेमध्ये ते स्वीकारायचे आहेत. पुरुषांनी आपल्या उजव्या हातामध्ये तर स्त्रियांनी डाव्या हातामध्ये लाल धागा बांधायचा आहे. पुरुषांनी नाही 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 लगेच माझ्याकडे बाबा बरं बांध
अरे बघा आणि आरती सभेपर्यंत कोणीही भाविक मंदिरामध्ये प्रवेश करायचा नाही आहे.
कृपा सर्वांनी शिस्तीत रांगेमध्ये ते स्वीकारायचे आहेत. पुरुषांनी आपल्या उजव्या हातामध्ये तर स्त्रियांनी डाव्या हातामध्ये लाल धागा बांधायचा आहे. पुरुषांनी नाही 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 लगेच बाबा बरोबर अरे बघा कृपा सर्वांनी शिस्तीत रांगेमध्ये ते स्वीकारायचे आहेत. पुरुषांनी आपल्या उजव्या हातामध्ये तर स्त्रियांनी डाव्या हातामध्ये लाल धागा बांधायचा आहे. पुरुषांनी नाही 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 लगेच
बाबा बरं बांध अरे बघा कृपा करून शिस्तीत रांगेमध्ये ते स्वीकारायचे आहेत. पुरुषांनी आपल्या उजव्या हातामध्ये तर स्त्रियांनी डाव्या हातामध्ये लाल धागा बांधायचा आहे. पुरुषांनी बाबा बरं बांध
ना बरे बसला अरे बघा कृपा करून शिस्ती रांगेमध्ये ते स्वीकारायचे आहे. पुरुषांनी आपल्या उजव्या हातामध्ये तर स्त्रियांनी डाव्या हातामध्ये लाल धागा बांधायचा आहे. पुरुषांनी बाबा बरं बांध ना बरे बसला अरे बघा
कृपा करून शिस्तीत रांगेमध्ये ते स्वीकारायचे आहेत. पुरुषांनी आपल्या उजव्या हातामध्ये तर स्त्रियांनी डाव्या हातामध्ये लाल धागा बांधायचा आहे. पुरुषांनी नाही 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 लगेच बाबा बरं बांध अरे बघा कृपा करून शिस्तीत रांगेमध्ये ते स्वीकारायचे आहेत. पुरुषांनी आपल्या उजव्या हातामध्ये तर स्त्रियांनी डाव्या हातामध्ये लाल धागा बांधायचा आहे. पुरुषांनी नाही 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 लगेच बाबा बरं बांध
शिरोडा येथील श्रीदेवी माऊली देवस्थानचा सहस्त्रचंडी अनुष्ठान सोहळ्याला आज प्रारंभ झालेला आहे. मोठ्या उत्साहात आणि अनेक नागरिकांच्या उपस्थितीत या सोहळ्याला आज सकाळपासून सुरुवात झाली. खऱ्या अर्थाने काल तीन तारीखला सायंकाळी श्री गणेशाची जी मूर्ती आहे ती वाजत गाजत अनेक भाविकांच्या उपस्थितीत ग्रामस्थांच्या उपस्थितीत मंदिरात दाखल झाली.
ढोल ताशा त्याचप्रमाणे वारकऱ्यांचे भजन या ठिकाणी या सर्वांच्या उपस्थितीत ही मूर्ती मंदिरात दाखल झाल्यानंतर आज खऱ्या अर्थाने या सहस्त्रचंडी अनुष्ठानला या मंदिरामध्ये सुरुवात झालेली आहे। पुरोहितांकरवी त्याचप्रमाणे या गावचे जे गावकर मंडळी आहेत, विश्वस्त आहेत, देवस्थान कमिटीचे सर्व सदस्य आहेत, त्याचप्रमाणे या सहस्त्रचंडी अनुष्ठानचे जे सर्व कार्यकारिणी आहे तसेच ग्रामस्थ आहे, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा सहस्त्रचंडी अनुष्ठान सोहळा आज प्रारंभ झालेला आहे। पुढील 12 तारीखपर्यंत या ठिकाणी हा उत्सव चालणार आहे। या निमित्त संपूर्ण शिरोडा गावामध्ये शिरोडा गाव सजवण्यात आलेला आहे। आपण जर पाहिलं तर संपूर्ण बाजारपेठेमध्ये पताका लावण्यात आलेले आहेत, विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे, प्रत्येक घरामध्ये या ठिकाणी आकाशकंदील लावण्यात आलेले आहेत। म्हणजे दिवाळीसारखा हा जो सोहळा आहे तो साजरा शिरोडा गावामध्ये होतोय आणि गावामध्ये एक उत्साहाचे वातावरण आहे। अनेक पै पाहुणे असतील किंवा या गावातले जे चाकरमानी असतील ते पुढील 12 दिवसांमध्ये या शिरोडा गावात दाखल होणार आहेत, या सोहळ्यासाठी आपली उपस्थिती दर्शवणार आहेत आणि श्रीदेवी माऊलीचं या ठिकाणी दर्शन घेणार आहेत। संपूर्ण शिरोडा गावात सुख शांती समृद्धी नांदावी, सर्व शिरोडावासीय ग्रामस्थ हे सुखी समाधानी राहावेत यासाठी हा सहस्त्रचंडी अनुष्ठान सोहळा जो आहे तो या श्रीदेवी माऊली देवस्थानच्या वतीने या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि संपूर्ण मंदिर परिसरात एक चोख नियोजन या देवस्थान किंवा सहस्त्रचंडी अनुष्ठानचे जे सर्व कार्यकारिणी आहे यांच्या वतीने करण्यात आलेलं आहे। आज संपूर्णपणे या ठिकाणी जे धार्मिक विधी होते सुरुवातीचे ते संपन्न झालेले आहेत, त्याचप्रमाणे आरती झालेली आहे आणि आता महाप्रसाद या ठिकाणी सुद्धा भाविकांसाठी या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे। एकंदरीत संपूर्ण या सहस्त्रचंडी अनुष्ठानचा विचार केला तर एक भक्तिमय वातावरण पुढील 10 दिवस जे आहे ते या गावात राहणार आहे आणि या पंचक्रोशीतील भाविक असतील किंवा या जिल्ह्यासहित इतर सुद्धा राज्यातील कोल्हापूर असेल, त्याचप्रमाणे गोवा राज्य असेल, तसेच मुंबई पुणे असतील चाकरमानी सुद्धा या सोहळ्याला भेटी देणार आहेत आणि श्रीदेवी माऊलीचं दर्शन घेणार आहेत। त्याचप्रमाणे आत्तासुद्धा आपण बघू शकतात भाविकांची ये जा ही सकाळपासून सुरूच आहे श्रीदेवी माऊलीचं दर्शन घेण्यासाठी आणि आता महाप्रसाद सुरू झालेला आहे। महाप्रसादासाठी सुद्धा भाविकांनी या ठिकाणी आपली जी गर्दी आहे ती केलेली आहे आणि चोख नियोजन सर्व ग्रामस्थांच्या वतीने आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते। बरेचसे आपल्या सोबत या देवस्थानचे सुद्धा काही मंडळी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया। आज सुरुवात झालेली आहे या सोहळ्याला, कशा प्रकारे उत्साह आहे काय सांगाल? ते लोकांनी प्रतिसाद चांगल्या प्रकारचा राहिलेला आहे। सगळं लोक भरपूर प्रमाणात आम्हाला वाटलं 1-2 हजार येतील, पण जवळजवळ रोजच्या रोज 4000 लोक आता प्रत्येक भाविक जमा होतो आहे। आता नैवेद्य आमच्या इकडे चालू झालेला आहे, सर्व भाविक आता नैवेद्याचा लाभ घेत आहेत। नंतर आता नैवेद्याचा लाभ झाल्यानंतर ओटीचा कार्यक्रम होणार आहे। ओटी भरण्याचे पूर्ण गावातून प्रत्येक गावातून प्रत्येक वेगवेगळ्या ओट्या आणणार आहेत। ते संध्याकाळी 3 ते 5 वाजेपर्यंत होईल। त्याच्यानंतर इथे आमचं कीर्तन होईल। कीर्तन झाल्यानंतर 6च्या नंतर इकडे आमचं महाआरती होईल। महाआरती झाल्यानंतर रात्री आमचे मनोरंजनाचे असे कार्यक्रम ठेवले आहेत। ते रात्री 9:30 ते रात्री 12पर्यंत हा कार्यक्रम पूर्ण होईल। असं प्रत्येक वाडीवर महिला आम्हाला या आज दिसल्या आहेत। म्हणजे आज 1-2-3 वाड्यांना या ठिकाणी महिला होत्या ज्या सेवा देवीची सेवा करण्यासाठी, म्हणजे या ठिकाणचा महाप्रसाद असेल किंवा इतर कामं असतील, अशाच प्रकारे पूर्ण 10 दिवस सुद्धा वाड्यातील महिला, याबद्दल काय सांगा? पूर्ण वाड्यातून आम्ही आमच्या कमिटीने पूर्ण नियोजन केलेलं आहे की असं प्रत्येक वाड्यातील महिलांनी प्रत्येक दिवशी प्रत्येक गोष्टीला, म्हणजे महिलांचा सहभाग प्रत्येक कामासाठी किंवा कुठच्याही गोष्ट करायची असेल तर महिलांनी भरपूर प्रमाणात त्यांना सांगितलेलं आहे। तसा प्रकारचा त्यांचा साथ आम्हाला मिळालेला आहे। प्रत्येक गोष्टीला ते आम्हाला सगळं विचारून सगळ्या गोष्टी करत राहतात। निश्चितच अशा प्रकारे महिलांची सुद्धा मोठी साथ या संपूर्ण सोहळ्याला आपल्याला पाहायला मिळते। प्रत्येक वाडीतील महिला ज्या आहेत त्या पारंपरिक एका रंगाच्या साड्या नेसून प्रत्येक दिवशी आपल्याला या ठिकाणी देवीचं जे सेवा करताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत। पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिलासुद्धा मोठ्या उत्साहात या ठिकाणी या सहस्त्रचंडी अनुष्ठान सोहळ्यामध्ये आपली सेवा बजावत आहेत। कॅमेरामॅन साहिल दहीबावकर सहित दीपेश परब, वेंगुर्ला। सहस्त्रचंडी अनुष्ठान सोहळ्याला सुरुवात झालेली आहे। तुम्ही सुद्धा या गावचे रहिवासी आहात,
चाकरमानी आहात, काय सांगाल कसं वाटतं आणि संपूर्ण चाकरमान्यांच्या वतीने काय सांगाल? चाकरमान्यांच्या मुंबईच्या वतीने खरोखर हा कार्यक्रम आशीर्वाद घेण्यासाठी आपल्या माऊलीच्या देवळात आलेलो आहोत. या गावामध्ये सहचंद्रिका 15 वर्षांनी होत आहे. आता सर्व आनंदी वातावरण आहे. सर्वजण बघितलं ना तुम्ही कसं एकदम कपडे वगैरे घालून वेगवेगळ्या पद्धतीने आलेले आहेत आणि ह्या ठिकाणी सर्वांना आनंदी राहण्यासाठी सुखसमाधानासाठी हा सहचंद कार्यक्रम घेतलेला आहे. त्यामध्ये आमचे राजन शिरोडकर असू दे, मयुरेश शिरोडकर असू दे, राजन गावडे असू दे, आमचे गावडे असू दे, हे सर्वांनी मेहनत करून सर्व गावातील लोक एकत्रित येऊन सर्व मिटिंग घेऊन सर्वांनी एकत्रच आणण्याचा प्रयत्न केलेला आहे या ठिकाणी. आणि हा उत्साही कार्यक्रम सर्व पार पडतील 12 तारीखपर्यंत अशी माझी आशा बाळगतो. आणि आम्ही मुंबईकर पण बरेच जण या ठिकाणी त्यांची मुलं असतील, त्यांचे सर्व नातेवाईक असतील, हे 12 तारीखपर्यंत सर्वजण येणार आहेत आणि याचा लाभ घेणार आहेत. शतचंडिकाचा कार्यक्रम माऊलीचा आशीर्वाद घेण्यासाठी सर्वजण या ठिकाणी येणार आहेत. धन्यवाद. कृपा सर्वांनी शिस्तीत रांगेमध्ये ते स्वीकारायचे आहेत. पुरुषांनी आपल्या उजव्या हातामध्ये तर स्त्रियांनी डाव्या हातामध्ये लाल धागा बांधायचा आहे. पुरुषांनी